नमस्कार, मी सूरज परसराम शेलार, राहणार ओझर. मी 7 दिवसापूर्वी न्यू रूट्स हेअर क्लिनिक नाशिक येथे हेअर ट्रान्सप्लांट केलं. तर त्यांनी मला जे रिस्ट्रिक्शन सांगितली, जी काळजी घ्यायला लावली, त्या काळजीनुसार मला कुठल्याही प्रकारचं स्वेलिंग झालं नाही, कुठल्याही प्रकारची चेहऱ्याला सूज आली नाही. तुम्ही जितकी काळजी घ्याल तितका चांगला अनुभव तुम्हाला येईल, कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आज मी हेअर वॉश नंतर क्लिनिकला व्हिजिट देण्यासाठी आलो. तर अतिशय सुंदर अशी ग्रोथ आहे माझ्या हेअरची आणि मला गेल्या 7 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचा जास्त त्रास पण झाला नाही. मी त्यांनी जे सांगितले ते सगळे नियम पाळले, व्यवस्थित सरळ झोपून राहिलो आणि उशाखाली पण काही घेतलं नाही. त्यामुळे मला चेहऱ्यावर सूज आली नाही आणि माझ्या हेअरची ग्रोथ खूप चांगली आहे. तरी मी ज्याला कोणाला ट्रान्सप्लांट करायचं असेल तर त्याला इतकं सांगेल की न्यू रूट्स हेअर क्लिनिक नाशिक किंवा ऑल ओव्हर इंडियात कुठेही केलं तरी चालेल. खूप चांगली काळजी घेतात ते आणि त्यांचा रिझल्ट पण खूप चांगला आहे.